संधूच्या घराकडे. बाबूच्या घराकडचं गणपती तुमका दाखवतो. हे मगाशी माका हसत होते ना, मी हय काहीतरी घसरलंय. हय ना, मी काहीतरी घसरलंय चप्पलावर ना, त्याच्यामुळे माका ते हसत होते. हय काहीतरी घसरलंय मी. थंय नाही रे, हयच. होय बोला. ते हसतच राहतात. हे माझे मित्र आहेत सगळे आणि बर्थडे साठी आलेले रुद्रांशच्या. हा बाबू, हा आपला रेग्युलर बघतो जरा हायपर झालेलो, जरा लिंबू सरबत देऊ का त्याच्यात थोडासा. हे सुनलो मनीष. नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. तुमचं स्वागत आहे आमच्या मराठी चॅनलवर, ज्याचं नाव आहे मालवणी विरण बाजार. तर आज चतुर्थीचा 3रा दिवस आहे आणि आज पण तुम्हाला चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. 2 दिवस मी ते पण बोललो नसेल आय थिंक, त्याच्यामुळे तुम्हाला आज परत एकदा बोलतो आहे चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज बाप्पाचा 3रा दिवस आहे आणि आता सकाळी आमची पूजा वगैरे झाली आहे, सगळी आरती झाली आहे, पूजा झाली आहे. आणि आता घरात आमच्या जी काय स्वयंपाकाची जी तयारी चालू आहे, म्हणजे जे आज जो आज मेनू आहे, तर मी तुम्हाला दाखवतो की काय काय आमच्याकडे मेनू चालू आहे. जे काय असेल ते तुम्हाला मी किचनमध्ये नेऊन तुम्हाला दाखवतो. आमचा मित्र विनोद परब गणपती बघायला आलेला आहे. 2 मिनटात आलो बस. तुका पावभाजी गावली नाश्त्याक? मग माझ्या आवडीचे पदार्थ मी नेहमीच खातो. अरे वा. हिने कसं आमचं गणपती? तुमचं किती दिवस? बस करंजी घे, लाडू घे, प्रसादी घे. तर मी आता आमच्या किचन मध्ये आलेलो आहे. आणि काय आजचा मेनू काय आहे? आजचा मेनू काय आहे? भेंड्याची भाजी आहे आणि पडवळची भाजी आहे, मालपोहे आहे आणि डाळ आहे, तडका डाळ आहे. बोल. काय काय होया तुका? ह्याच्यात काय बनवता? फोडणीचा भात नाश्ता म्हणजे वेळ अजून बनव. तर आपल्याकडे आचारी भरपूर होते. 1 2 3 4 5 6 7 8 आचारी आहेत. हा, भेंड्याची भाजी, पडवळाची भाजी आणि कसली भाजी? मालपोहे, तडका डाळ. अरे वा, दाल तडका. काल पण तीच होती, सगळ्यांना आवडली म्हणून परत एकदा फरमाईश केलेली आहे. चण्याची आमटी. संध्याकाळी भजनाक आयटम काय? मिसळ पाव. हा, बड्डे रुद्रांशचा बड्डे. रुद्रांशचा बड्डे हा संध्याकाळी. हा कोण काका येईल? हा या. हो या बसा. हो ठीक. दीपक काका असतले बाहेर. होय होय. आपला मित्र प्रतीश आलेला आहे मुंबईवरून. नमस्कार. आमचं गणपती बघितलं ना? हो हो बघितला. प्रसादी खाल्लं? हो. तुमचे जेवलं? हो, तुमच्या घरी सगळ्यांनी चांगलं स्वागत केलं माझं. जेव घ्या. हे तू कधी येतं वा गणपती बघू? कधी ये? नक्की ये. जेव के जेव. चल. युट्यूबरची कुर्ल्यापर्यंत ख्याती पोहोचलेली असा. धन्यवाद. कुर्ल्या क्रावन पोयपेचा दर्शन दाखवतात. मनापासून आभार. धन्यवाद. आम्ही मनसोक्त एन्जॉय करतो. मोरया मोरया मोरया. तर चतुर्थीत सगळे इलेले आहेत, ते काय काय आपले कमेंट्स देतात. काय काय केलेला? जेवण झाला?
आता पापड तळत आहोत आणि इथे मालपोळी पापड तयार झालेले आहेत. नाही, अजून तळायचे आहेत. ते मालपोळी तयार होते आहे, थोड्या झालेल्या आहेत, थोड्या व्हायच्या आहेत. तरी अजून आपल्याला 1 तास लागेल असं दिसतंय. हे मालपोळीचं पीठ आहे आणि ते मालपोळी तयार होते. पापड तयार झालेले आहेत. आणि काय मेनू? हे काय लेडीज लोकांसाठी सगळे कोल्ड्रिंक्स. आणि इकडे मिरची नाही, कारला. कारल्याचे हे चिप्स, कारल्याचे चिप्स केलेले आहेत इकडे. आरोग्यासाठी चांगलं असतं कारलं. काकी इकडे कारल्याचे चिप्स करते. पण आज तुमच्या किचन मध्ये जरा कमी दिसतात माका. माणसं माहेरी गेली आहेत. हा, 2 माणसं माहेरी गेली. ओके ओके. आणि कोण? मंगल काकी खय गेली? आमरडाक. रुपयाची बायको पण गेली. असा मी काय पापड तळता इकडे. एवढंच जातं आता तर तुझ्या पुढे तू खय जातलं सोन्या? तू खय नाही जायचं? कसला जातलं? ही मुंबईला चालली. कधी? ह्या पुतणीने माझ्या हा, डाल तडका केल्यान. डाल तडका आता पण चांगला केल्यान. बनवलाय. काल पण मस्त केल्यान आता आणि आज बनवल्यान ना. कारल्याचं आज पण डाळ. ओके ओके ओके. कारली फ्राय. हे आमचे तुका काय आवडलेलं ना? बाहेरगावून आले. हा हा, बाहेरगावून आलेले आहेत. आणि कुठचा रात्री हे भजन बसवलं. मस्त मस्त, एक नंबर, बरेच झालं. एक नंबर. जेवणाला सुरुवात झालेली आहे. आत्ताच आरती संपली आणि जेवणाला सुरुवात झालेली आहे. आता थोडे बसले आहेत आणि बाकीचे बसायचे आहेत. काय काय मेनू? मित्रांनो, मी आता बेलाच्या वाडीत दिलंय आणि आम्ही आता गॅस बत्तीतले मेंबर आहोत. जितके तितक्यांचे सगळ्यांचे गणपती बघूचे होते, पण ठराविक जण कोण नाही कोण पावसामुळे येले नाहीत. तर आता आम्ही जितके असं गाडी घेतलं, जितके असं तितक्यांच्याच घराकडे जाऊचा. तर मागे दिसता शैलेश, मी, संदेश आणि बाळू, म्हणजे संदेश, दोन्ही संदेशच आहेत. तर ते 4 जण आम्ही. आणि आता बाबूच्या घराकडे येलो. तर बाबूच्या घराकडे तो तुमचा गणपती दाखवतो. त्यानंतर मग शुभमच्या घराकडे, त्यानंतर संदेशच्या घराकडे, त्यानंतर काय माझ्या घराकडे, शैलेशच्या घराकडे आणि ह्याच्या घराकडे, संधूच्या घराकडे. बाबूच्या घराकडचं गणपती तुमका दाखवतो. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. का चावायचं नाही, चावायचं नाही, चावायचं नाही, नाही चावायचं, नाही चावायचं. ह्याच तुझी महाडी टोपी तुझ्या. काय होया, काय होया तुका, काय होया, हां काय होया, काय होया तुका? माझं आपलंच बोट तोंडावर गेलता. बघ, वायफाय हा ती. हे मगाशी माका हसत होते ना, मी हय काहीतरी घसरलंय. हय ना, मी काहीतरी घसरलंय चपलावर ना, त्याच्यामुळे माका ते हसत होते. हय काहीतरी घसरलंय मी. थंय नाही रे, हयच. होय
आता मालवण टेमवाडीमध्ये इलो शुभल्याच्या घराकडे. या मागे दिसतं आता शुभल्याचं घरा. बाकीचे सगळे मित्र तिथे जातात. आता आपण शुभल्याचा गणपती बघूया कसं होतो. हा आपला संदेशचा घर. हा संदेशचा गणपती बघूया आपण. हा आपलं बबनदादाचं गणपती खांबडावरचो. आणि इकडे आपलं बबनदादा. किती दिवस हा गणपती? 11. हा 7 लवकर. अरे 5 दिवसानं मंगळवार नको गेलेलो हा आमचो. त्या कुत्र्यांची लय आवड आहे. कुत्रो कोणाकडे जर देऊचं असत तर ह्याका सांगा. याचा फोन नंबर तर डिस्क्रिप्शन मध्ये टाकते खाली. ह्यो आपल्या शैलेशचा गणपती हा. आणि या शैलेशचा मूळ घर. दुसरा घर आता बाजाराच्या जवळपास हा. तिकडे राहतात ते, पण त्यांचा गणपती हय असता. ह्यो सुमितचा गणपती हा. आणि त्यांच्याकडे आता सत्यनारायणाची पूजा असल्यामुळे बाहेर भजन चालू आहे. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे. थँक्यू बोल. थँक्यू बोल. मोठ्याने बोल. बर्थडे होता तुझा आज? मग कोणाचा होता? रुद्रावशचा बर्थडे होता. त्याचा बर्थडे आत्ताच सेलिब्रेट झाला आहे. आणि छोटी छोटी मुलं आलेली ती आतमध्ये बसली आहेत सगळी.
हे माझे मित्र आहेत सगळे आणि बर्थडे साठी आलेले रुद्रांशच्या. हा बाबू हा आपला रेग्युलर बघतो जरा हायपर झालेलो आज. जरा लिंबू सरबत देऊ का त्याच्यात थोडासा. हे सोनलो मनीष आणि इकडे प्रणय विकास विनू दादा आतमध्ये 4 गाडी शांत होत आता. आज माझ्या नातवाचा बर्थडे आहे दुसरा. त्यामुळे आज मी म्हणजे आजी सगळ्या आज्या केक समोसा आता हे खाऊन झाल्यावर मी मिसळ पाव खाणार. ओके. कशी झाली मिसळ? मस्त. हॉटेल मधली नाही आहे, आमच्या घरी केलेली आहे. पाहिजे तर परत घेऊ शकता. तुला कशी वाटली? लाडू घेतल्यान काढून माका दिल्यान चालू करून मी काढतो. काढलं अकडे जाते आधी आता दिले बघ काक्याच बघ केवढं. होय बघा बघा कचरो को काढून गेले तो अक्षयान घेतल्यान झाडू काढून मी कचरो मारताय तू शूटिंग करीत जा घरात. पण नाप नाक काय करू जो जाणार. बोला काय बोला चालू आहे. मी काय म्हणते तुम्ही आज माहेरी गेलात जाऊबाई तर सगळं टाकून तुम्ही आमच्यावरच गेलात की नाही. मग मिसळ कोण करणार? तुम्ही ना माझी धाकटी जाऊबाई ती करणार मला माहित आहे. पण जाऊ आहे हो पण तू बिंदास गेली पण ती कुकर लावायचा राहिलात ना तुम्ही नाही ते. पण मी आल्यावर सांगितलं ना 5 वाजता हा कुकर लाव म्हणून. नंतर तू मिसळ घातली फोडली ना. आणि ही माझी मुलगी आली की ना मोठी मुलगी आली. मग हे ते झालं का हो? ते झालं. आता ही मुलगी आली की ना मग ह्या मुलीने की ना राहायचं आज की ना माहेरी येऊ राहायचं. मी बोलवलंय तिला. गणपती गेला की माहेरी येऊन राहणार. हा गणपती येऊन राहणार ती 5 दिवस माहेरी. 5 दिवस येऊन राहणार ना. मग त्यांना तिला कळायला पाहिजे बाबा आई आपल्या आई काय जमत नाही काकींना जमत नाही ना. काकी ते आई ना. भाव घेऊन या मग पटापटा सुने घेऊन यावा. किती सुना आणले? 5. किती सुना? दुपारी चुकले. आताचे 4 तिकडचे 2 6 राहिले. 6 सुना सुने घेऊन या. म्हणजे आता हे 5 आहे. मग सुनांना सर्वांना बसवूया आपण वळत भजन गेलं की. आणि सासूबाई आपण सगळ्यांनी बसायचं आणि असा फोटो काढायचा. पहिला केक कापून झाला रस्त्यावर. दुसरा केक कापला आम्ही घरात.
मी काय म्हणते तुमचे पुतणी आहेत की नाही ते सगळ्यांना शिव्या घालतात हो घालतात की ना त्यांचं लोक काही चुकलं नाही कसं काय कसं काय गाडीतून त्यांनी आम्हाला शिव्या घातल्या पहिल्या कसं पण तुम्ही पण नाही घालायचे ना मग घालणार नाही जंगी डबल बारी चालू झालेली आहे आता इथे हळूहळू जंगी डबल बारी चालू झालेली आहे. चला डिबेटिंग वादविवाद स्पर्धा. हा चला मग नमिता नेरुरकर बोला तुमचं म्हणणं मांडा आधी मग आपण पुढील विरुद्ध पक्षाचं नेरुरकर असे बरोबर नाही ना तुमचे पण तुमचे पण मुलगे आहेत ना. हो पण मुलांनी काय समजून घ्यायचं की नाही तुमच्या घरात दारात गाड्या दुसऱ्यांच्या येतात की ना ते शिवाय घालणारच ना तुमच्या मुलांनी घालायचं नाही. अहो नमिता नेरुरकर हे एक गोष्ट ऐकून घ्या. गेल्या वेळी गणेशच्या लग्नात तुमच्या मिस्टरांना शिव्या घातल्या तेव्हा सगळे पुतणे मारायला निघाले कशाला पण सांगितलं ना शिवाय घालायचेच नाही का घालतात तुम्ही. हा नेरुरकरांचा जन्मसिद्ध हक्क आहे कशाबद्दल शिव्या घालण्या गाडी घालणं नेरुरकरांचा जन्मसिद्ध हक्क आहे. असे आमचे धीर कसं होणार शिव्या घातल्याशिवाय तुमचं पान हलत नाही. घरात पण शिव्या आम्हाला मिळतात सकाळी संध्याकाळपर्यंत. फुलं घालायची ऐका तरी आमचे धीर नाही ना मोठे धीर नसल्यामुळे सगळ्यांची मजा झाली आहे. मजा झालेली आहे. ऐका मी काय म्हणते मोठे धीर असते ना एवढ्या शिव्या घातल्या असत्या तर आम्ही कोईमचा बाजार जमला असता. बरोबर की नाही म्हणाला आम्ही काय केलं ते पिटाळलं गाडीत मागे वडलं. भजना करूची होत ना मग जेवण वाढून घ्यावं लवकर. हे आमचे धीर आरती करताना काय करतात माहितीये गेम खेळतात आणि जेवण झाल्या झोपतात. काय नाही गेम ना एका वाकाच्या तोंडावर बघतात काय आहे 11 दिवस थांबू शकत नाही का आमचे धीर. डायबिटीज आहे ना. अरे डायबिटीज असलं तर थांबायचं ना 11 दिवस. अरे आरती 11 दिवस होत नाही 11 दिवस आरती होत नाही बरोबर की ना 11 ही आमची जाऊ वेपर्स खाण्यात बिझी. हा वेपर्स खाण्यात बिझी आणि हिला समोसा नाही आवडत मिसळ पाव नाही आवडत. का आवडतं तुला सॉफ्ट ड्रिंक कांदा भजी का आवडतं तुला कांदे पोहे शिरा हे आमचे धीर हे बघा हे धीर आमचे बघा नेरकर बोला ते हसतच राहतात नेरकर. असोळी खाल्लेली आहे नेरकर